ड्रग्स केस केला क्राईम ब्रांचने कितें सायकल या काल रात्री आम्ही एक लोकल हेचे वी हॅव गॉट वन मिस्टर धारगरकर, रामेश्वर धारगरकर, एज 29 years, who was caught with 20 tablet of ecstasy tablet, the chemical drug. We have arrested him. Along with him, we have attached 2 mobile phones and a scooter from where he was traveling. So investigation going on. We will be producing the accused for police custody remarks. कितलं वत आहे हे? Worth about 1,20,000, but it's a chemical drug. The weight is about 8 grams. आणि हे सांग तुम्ही इनलिगल क्रिकेट बेटिंग आहा ती गोष्ट We have ज्वारी नगर आम्ही इलिगल स्टोरेज ऑफ पेट्रोल हे केला, रेड मारल्या. काल आम्ही प्रॉस्टिट्यूशन रॅकेट बस केला. असे काम चालू आहा. थँक्यू. सॅम्पल्स आहेत आम्ही पाठवलं आहे आणि इन्व्हेस्टिगेशन गोइंग ऑन. वेन इन्व्हेस्टिगेशन गोइंग ऑन, इट इज व्हेरी डिफिकल्ट टू कमेंट. But new cases that we have put a drug case by crime branch, and we will be likely to book more cases.